नमस्कार, आपण आज श्री रामचंद्र जोरवर यांच्या आरसा चिंतनाचा स्वतःला ओळखण्याचा या लेखमालेतील 7व्या भागातील 28व्या लेखाचं वाचन करणार आहोत. याचं शीर्षक आहे आत्मस्तुती. आपणच आपली स्तुती करणं म्हणजे आत्मस्तुती. आपणच आपल्याला महत्त्व देणं म्हणजे आत्मस्तुती. जगात जो तो स्वतःला नेहमी इतरांपेक्षा श्रेष्ठ समजतो, माझ्यासारखा या जगात कुणी दुसरा असूच नये, या भूमंडळावर मीच सर्वोत्तम एकमेव आहे, या भ्रमात अनेक लोक जगत राहतात. त्यामुळे ते स्वतःच गर्वाने फुगून जातात. आपण खरोखरच या जगात सर्वोत्तम सर्वश्रेष्ठ आहोत का याचा विचार न करताच ते स्वतःला मोठे समजू लागतात. मग मनातल्या मनात अहंकार जागा होतो, त्यामुळे इतरांना ते तुच्छ समजायला लागतात. परंतु या जगात एकाहून एक असे अनेक हरीचे लाल पडून आहेत की त्यांना देखील जग विचारत नाही. जगात मोठं होणं, नावलौकिक मिळवणं ही मनुष्याच्या दृष्टीनं फार काही वेगळी गोष्ट नाही. प्रत्येक व्यक्ती आपल्या नावलौकिकासाठी, प्रसिद्धीसाठी झटतच असते. त्यासाठी लोक अनेक विसंगत गोष्टींचं आचरणही करत असतात, अनेक खटपटी लटपटीही करत असतात. तरी देखील जर त्यांची इतरांच्या पुढे जाण्याची क्षमता नसेल तर ही माणसं जगाशी आपला असहकार पुकारतात, मूक निषेध नोंदवत राहतात. मग कुणीही त्यांना कितीही चांगले सल्ले दिले, कितीही चांगले मार्ग दाखवले, तरी ते कुणाचं ऐकूनच घेणार नाहीत. समोरची माणसं जे काही सांगतील नेमकं त्याच्या विरुद्ध आचरण हे करतील. कारण अडवणूक फसवणूक करण्या इतकी जगात कुठलीच गोष्ट सोपी नाही. अडवणूक किंवा फसवणूक करायला मनुष्याला फार श्रम पडत नाहीत. जितकं सभ्यपणानं सहकार्याच्या भूमिकेतून श्रम पडतात, त्याच्या दृष्टीने ही असहकार्याची भावना कुरवाळणं लोकांना अगदी सहज सोपं वाटतं. मग त्यासाठी आपलं स्वतःचं व इतरांचं कितीही नुकसान झालं तरी त्यांना त्याचं काहीही सोयर सुतक नसतं. असहकार अडवणूक हा मनुष्याच्या आत्मस्तुतीला कुरवाळण्याचाच एक प्रकार आहे. कारण आपल्या वाचून इतरांचं अडलं की आपलं महत्त्व आपोआपच वाढू शकेल ही यांची भावना असते. मग इतर आपोआपच आपले पाय धरतील, आपले विनवण्या करतील, या भ्रमात ही अर्धवट माणसं जगायला लागतात. परंतु यांना एक गोष्ट माहीत नसते की या जगात साधं किडा मुंगीचं देखील कुणा वाचून अडत नाही. जगात असे कितीतरी एकाहून एक गर्व करणारे जन्माला आले आणि बदनाम होऊन काळाच्या आड निघून गेले. जगालाही इतरांकडे पाहण्याचा डोळसपणा असतो. त्यांनाही जगातल्या सुज्ञ आणि मूर्ख लोकांमधला फरक चांगल्या पद्धतीने कळत असतो. या मूर्खांपासून त्यांचं काहीही अडणार नसतं. मनुष्य एखाद्याची अडवणूक फसवणूक एकदा दोनदा तीनदा करू शकतो, परंतु समोरच्या व्यक्तीच्या जेव्हा हे लक्षात येतं की या व्यक्तीचा फुगा आता अहंतेच्या वाऱ्यानं अधिकच फुगायला लागला आहे, ही व्यक्ती आता भ्रमिष्ठ व्हायच्या मार्गावर वाटचाल करायला लागली आहे, आता या व्यक्तीचे पाय जमिनीवर ठरत नाहीत, मग माणसं नाही या व्यक्तीला सुधारण्याची वाट पाहात. आजकाल लोकांना अन्न पाणी खायला प्यायला वेळ पुरत नाही, हातावरची पोटं असतात. आयुष्यात क्षणाक्षणाने कामाचे डोंगर उपसायचे असतात, तेव्हा कणाकणाने चार पैसे मिळवता येतात. आता खानदानी धनदौलत वाट्याला येत नाही, जिच्या जीवावर सुखे नैव बसून खाता येईल. मग या मूर्खांचे गैरसमज काढायला, यांना समजून सांगायला वेळ आहे तरी कुणाकडे? आज ज्यानं त्यानं स्वतःच शहाणपणा शिकणं गरजेचं आहे. आज कुत्र देखील कुणाला विचारत नाही. वाट पाहणं, मन धरणी करणं नाही लोकांना आता जमत. एकाला दुसरे पर्याय आता लोकांसमोर हजर असतातच. तू गेलास तर तुझ्या जागी ओळीनं 100 उभे करण्याची क्षमता आता लोक बाळगून आहेत. मार्ग अनेक आहेत, पर्याय अनेक आहेत. त्यामुळे स्वतःच स्वतःचं महत्त्व वाढवणं, इतरांना वेठीस धरणं, अडवणूक करणं हा तर केवळ आपलाच मूर्खपणा आहे. यात लोकांचं कितपत नुकसान होईल हे नाही महत्त्वाचं. जगाशी जोपर्यंत तुम्ही सहकार्याच्या सुज्ञपणाच्या भावनेतून वागता, तोपर्यंतच जग तुमच्याशी त्याच भावनेतून वागतं. तुम्ही एकदा स्वतःचं महत्त्व वाढवून घेतलं, स्वतःला श्रेष्ठ समजण्याचा मूर्खपणा केलात की जगही म्हणतं गेलात तेल लावत उडत. त्यात जगाचं काही एक नुकसान नाही. आपली प्रतिष्ठा, आपली मानमर्यादा आपणच सांभाळायची असते. जग फक्त सरळपणाला मान देतं, सन्मान देतं. अडवणूक करून केलेल्या कामाबद्दल लोक तुम्हालाच तुमच्या पाठीमागे शिवाय देतात.
तुमचं सतत वाईट चिंतत असतात. हल्ली शासकीय निमशासकीय सेवेत तर साध्या शिपायापासून वरच्या अधिकाऱ्यापर्यंत आपल्या अधिकारांचा अशाच पद्धतीने दुरुपयोग करण्याचं फॅड ज्या त्या कर्मचाऱ्याच्या अंगात घुसलं आहे. लोकप्रतिनिधी याला अपवाद नाहीत. हक्काची खुर्ची मिळण्याचाच अवकाश असतो की मनुष्याची बुद्धी भ्रष्ट व्हायला सुरुवातच होते. खुर्चीची गुर्मी अंगात मुरू लागते, मग ही माणसं त्या खुर्चीच्या व खुर्चीच्या अधिकाराच्या बळावर लोकांना वाटेल तसं नाचवू लागतात, वाटेल तसं ओरबाडू लागतात. शिवाय जनतेच्याच पैशावर खात्रीचा पगार घेऊन त्यांच्याशीच गद्दारी करतात. म्हणूनच त्यांचा जन्म दूषित आणि शापित असावा ही भावना लोकांच्या मनात तयार होऊ लागते. एखाद्या अडलेल्या नडलेल्या व्यक्तीचा किती अंत पाहावा याची मर्यादा आता या खुर्चीत हक्क बळकावून बसलेल्या लोकांना राहिलेली नाही. जो तो उठतो आणि गरीब श्रीमंत मध्यम काहीही पाहत नाही. त्यांच्या घामाच्या पैशांवर राजरोसपणे अडवणूक करून फसवणूक करून डल्ला मारत असतो. मग या लोकांना समाज मान तर देतच नाही, परंतु नेहमी अंतर्मनातून शिव्या शाप देत राहतो. त्याचे पडसाद त्यांना कधी ना कधी भोगावेच लागतात. याची देही याची डोळा इथं पाप केलं तर पापाची फळं भोगावी लागतात, आणि पुण्य केलं तर सुख समाधानही घेता येतं. सर्वसामान्य मनुष्य ज्याची कुठलीही ऐपत नसते, क्षमता नसते, तो देखील संधी मिळताच जमीन त्याची अडवणूक करायला प्रवृत्त होतो. मग या खुर्चीत वशिल्याने बसलेली, जबरदस्तीने बसलेली, ज्यांची त्या खुर्चीत बसण्याची लायकीही नसते, पात्रताही नसते, ही माणसं इतरांची किती अडवणूक करत असतील, किती फसवणूक करत असतील. आपण जगाचं व्यंग, जगाच्या दुष्प्रवृत्ती आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहत बसतो, त्याचे चांगले वाईट परिणाम पदोपदी भोगत असतो. तरी देखील आपण आपल्या आयुष्यात येणाऱ्या त्या प्रसंगांचा किती गांभीर्याने विचार करतो याला देखील महत्त्व आहे. आपण नेहमी इतरांच्या न्यूनगंडावर बोट ठेवतो, त्यांच्या चुका दाखवत राहतो, परंतु जे चुका करतात त्यांच्याहून आपण वेगळं काही करतो का याचा देखील प्रत्येकाने विचार केला पाहिजे. कुठलीही व्यक्ती नेहमी स्वतःपुरतं पाहत असते, त्यामुळे स्वतः कितीही चुका केल्या तरीही त्या जगाने खपवून घ्याव्यात, परंतु जगाने मात्र थोडीशीही चूक करू नये अशी आपली धारणा असते. आणि त्याच पद्धतीने आपण डोळे झाकून आंधळ्यासारखं जगत राहतो. जग नेहमी एकमेकांकडे पाहून एकमेकांचं अनुकरण करत असतं. जर तुमच्या मनात इतरांबद्दल इतकी चिकित्सक वृत्ती असेल, इतरांचे दोष पाहण्याची क्षमता असेल, तर त्यावरून स्वतःलाही ओळखता आले पाहिजे आणि स्वतःला देखील बदलता आलं पाहिजे. ईश्वरानं डोळे आपल्याला यासाठीच दिले आहेत, आपण काही चुकीचं काम करू नये म्हणून. जर आपण हा लोकांचा वाईट चेहरा पाहत असू तर आपला चेहरा किती स्वच्छ आहे हे पाहण्याची देखील आपली क्षमता आपल्यात असायलाच हवी. आपण स्वतःला सदाचाराच्या आरशात पाहून त्या पद्धतीने बदलण्याचा, पुरेपूर अंतर्बाह्य बदलण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. जेव्हा आपण जगात चांगलं जगायला सुरुवात करू तेव्हाच आपल्या भोवतालचं जग आपल्याकडे पाहून चांगलं वागण्याचा प्रयत्न करेल. म्हणूनच खऱ्या अर्थाने जी माणसं मोठी असतात, महान असतात, ती कधीच अहंतेचा, अंधकाराचा वारा स्वतःला लागू देत नाही. त्यांचा विश्वास दृढ असतो की या जगात जे काही घडतंय ते कुठल्या तरी ईश्वरी इच्छेने घडत आहे. त्या जगात लोक जे काही करतात त्यावरच जग चांगल्या आणि वाईट पद्धतीने चालत राहतं. ज्या घरात अधिक चांगली आणि उत्साही माणसं असतात ते घर नेहमी चांगल्याच पद्धतीने चालत असतं. ज्या कार्यालयात अधिक चांगली माणसं असतात, कामात उत्साही असतात, तेच कार्यालय चांगलं चालतं. ज्या देशात जो शेतकरी मनापासून काम करतो तीच शेती नेहमी सदाहरित धनधान्य देणारी असते. जगाचं सौंदर्य, त्याचं चांगुलपणा हे त्या जगात राहून त्या जगाशी इमानदारीने मनापासून एकरूप होऊन काम केल्यानेच फुलत असतं. त्यात जीवात्मा चैतन्य नाहीत त्या आसपासच्या जगात नेहमीच उदासीनता भरून राहिलेली असते. तिथेच अहंतेचे वारे घोंगावत असतात. मग ती व्यक्ती असो, कुटुंब असो, गाव असो, राज्य असो अथवा राष्ट्र असो, या सर्व घटकात ज्यांना ज्यांना अहंतेचा स्पर्श होतो त्यांचा गर्व त्यांना आत्मस्तुतीला प्रवृत्त करून आत्मघात करायला भाग पाडतो. म्हणूनच सुज्ञ मनुष्य त्या जीवनदात्या ईश्वराकडे नेहमीच
सतत एकच प्रार्थना करत असतो, देवा मला या जन्मात अहंतेचा वारा लागू देऊ नकोस, नाहीतर मी भ्रमात जाईन आणि माणूस म्हणून जन्माला आल्याचं कुठलंही फलित मला मिळणार नाही। मी आत्मस्तुतीला प्राप्त होऊन गर्वाने फुगून जाईन आणि इतर माणसांना तुच्छ समजून त्यांचा दुस्वास करू लागेल। म्हणून माझी मती सदैव स्थिर राहू दे, म्हणजे मला माझ्या कनिष्ठतेचे, जगाच्या आणि तुझ्या श्रेष्ठत्वाचे स्मरण राहू शकेल व त्यामुळे मी माझी कामं नेहमी नम्रतेने सदाचारी वृत्तीने करीत राहीन। लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या स्वराक्षर या YouTube चॅनलला सबस्क्राईबही अवश्य करा। धन्यवाद।